सिंधुदुर्गातली पत्रकारांच्या महत्त्वाचं असलेलं हे बाळशास्त्री आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक पत्रकार भवनाचे आज उद्घाटन आहे आणि या उद्घाटनाच्या प्रसंगी सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बहुसंख्य पत्रकार हे दाखल झाले आहेत। कारण पत्रकारांचा स्वप्नपूर्ती सोहळा हा आज आहे। आपल्या सोबत सर्व पत्रकार ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि अध्यक्ष देखील आहेत या पत्रकार समितीचे। यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपला हा स्वप्नपूर्ती सोहळा कसा असेल आणि काय असेल। तोरकर साहेब, हा स्वप्नपूर्ती काय सांगता? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचे स्वप्नपूर्तीचा आजचा दिवस आहे। या दिवशी पत्रकार भवन व्हावं अशी अनेक वर्षाची इच्छा होती आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांची स्वप्नपूर्ती झालेली आहे। पत्रकार भवन झालं आहे, सर्व परिपूर्ण असं पत्रकार भवन इथे उभं झालेलं आहे। त्याचा तर थोड्याच वेळात उद्घाटन होईल आणि या उद्घाटनासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या। मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, राणेसाहेब आहेत, पालकमंत्री आहेत, सर्वच जण आहेत आणि इथले सगळं प्रशासन पण आहे, सगळे पत्रकार आहेत। सगळ्यांचा एक आनंदोत्सव म्हणून आपण सगळेजण याच्याकडे बघतो आहोत। पत्रकारांना खूप अपेक्षा होती लवकरात लवकर पत्रकार व्हावं। आज हा एक आनंद सोहळा पडतोय आणि प्रत्येकाला भरभरून येते की हा आपला पत्रकार भवन हे आज उद्घाटन, त्याबद्दल काय सांगता? राज्यात अशा प्रकारचं पत्रकार भवन कुठेही नाही, असं पत्रकार भवन सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेलं आहे। हे सगळ्या पत्रकारांचं त्याच्यामध्ये योगदान आहे। जे माजी अध्यक्ष असतील आणि आतापर्यंत म्हणजे कार्यकारिणीचे सगळे माजी अध्यक्ष आणि आपले सगळे सदस्य, या सगळ्यांचं योगदान या पत्रकार भवनामध्ये आहे। निश्चितच यानंतर आपल्या पत्रकार समितीचे सर्व सदस्य अध्यक्ष हे जे आहेत सचिव मॅडम देवेणे मॅडम आहेत। मॅडम, काय सांगू इच्छिता? आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे। नक्कीच हे जे आपलं बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवन आणि स्मारक जे आहे हे राज्यस्तरीय स्मारक आहे। बाळशास्त्री जांभेकर हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि त्या उद्देशाने आपलं सिंधुदुर्ग नगरीमध्ये हे जवळजवळ शासनाने 5.5 कोटी रुपये खर्च करून हे सुसज्ज भव्य असं पत्रकार भवन इथे उभारलेलं आहे। आणि इथे पत्रकार भवनामध्ये केवळ पत्रकार भवनच नाही तर इथे एक सभागृह आहे, इथे पत्रकारांना प्रशिक्षण देण्यासाठीचं पुढचं प्रोव्हिजन आहे, एक सुसज्ज अशी लायब्ररी आहे, कॉन्फरन्स हॉल आहे। जिल्ह्यातून जे पत्रकार इथे येतील त्यांना इथे बसण्यासाठी एक यंत्रणा आहे, इथे सूट आहेत, खाली कॅन्टीनची व्यवस्था आहे। म्हणजे कुठूनही जो पत्रकार येईल त्याला इथे आल्यानंतर एक इझी असं फील होईल आणि पत्रकार म्हणून त्याला इथे लायब्ररीचा सुद्धा चांगला व्यवस्थित पुरेपूर वापर करता येईल। ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक साहेब, आज आपल्यासाठी खूप आनंदाचा सोहळा आहे, काय सांगता? आज आपल्या देशातील नव्हे महाराष्ट्रातील सर्व मराठी पत्रकारांचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे। गेली 20 वर्ष आम्ही या राज्यस्तरीय स्मारकासाठी शासनाशी पाठपुरावा केला होता आणि गेल्या 4 वर्षात 2019 मध्ये त्याचं भूमिपूजन झालं आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे। महाराष्ट्रातील तमाम मराठी पत्रकारांना हे प्रेरणास्रोत आहे। नवीन येणाऱ्या पत्रकारांना हे एक दीपस्तंभ ठरेल, त्या दृष्टीने हे पत्रकार भवन बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक हे तमाम देशातील मराठी पत्रकारांना आदरणीय आहे, वंदनीय आहे। या ठिकाणी नवीन पत्रकार घडतील त्या दृष्टीने पत्रकारांची प्रशिक्षण कार्यशाळा वगैरे इथं आपण घेणार आहोत। या ठिकाणी कोकणातील जे नवरत्न आहेत तर त्यांचीही एक आपण आर्ट गॅलरी तयार केलेली आहे, त्या ठिकाणी त्यांची तैलचित्र लावून त्यांचं केलं जाईल। थोडक्यात हे बाळशास्त्री जांभेकर हे जे स्मारक आहे हे तमाम मराठी पत्रकारांचं एक आधारवड ठरेल अशी मला अपेक्षा वाटते। ज्येष्ठ पत्रकार केसरकर सांगतात, या ठिकाणी आज जे पत्रकार भवन होतं आहे हे कोकणातील प्रत्येक सर्वसामान्य पत्रकाराला अभिमान वाटणारी घटना आहे। सर्वांना या ठिकाणी पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून होणारं मार्गदर्शन, भविष्यामध्ये पत्रकार कसे असावेत आणि कसे घडले पाहिजेत याचं मार्गदर्शन या पत्रकार भवनामध्ये होणार आहे। आणि आज सगळ्यांना आनंदाचा दिवस आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं एका प्रयत्नानं सरकारी अधिकाऱ्यांनी मंत्र्यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो आहोत। हे कार्य असंच पुढे चालू राहणार आहे। सर्वसामान्य पत्रकारांचं मार्गदर्शन आणि त्यांना योग्य दिशेनं पत्रकारिता घेऊन देण्याचं मान, कारण ही जागा, ही भूमी ही बाळशास्त्री जांभेकरांची आहे। याच्यातून लेखणीला जी ताकद आहे ती तलवारीच्या धारेपेक्षाही प्रचंड ताकद आहे आणि ती ताकद दाखवण्याची हिंमत इथल्या कोकणातल्या आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रकारामध्ये निश्चित स्वरूपाची आहे।
तशाच ज्येष्ठ आपले माजी अध्यक्ष जेटे साहेब आहेत. जेटे साहेब, आज आपल्या स्वप्नपूर्ती सोहळा पार पडतोय, काय सांगताय? आम्हाला सगळ्या जिल्ह्यातल्या पत्रकारांना या पार्श्वभूमीवर खूप आनंद आहे. हे जे भवन एवढं मोठं उभं राहिलं आहे, हे एक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे पत्रकार आहेत त्या सगळ्या पत्रकारांची हे एकजुटीचं प्रतीक आहे. त्याशिवाय एम देशमुख सर असतील, किरण नाईक साहेब असतील, गजानन नाईक साहेब असतील, तर ह्या सर्वांची मेहनत आणि आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या आजपर्यंतच्या अध्यक्षांची मेहनत, त्यामुळे हे पत्रकार भवन उभं राहिलेलं आहे. बाळशास्त्री जांभेकर हे सिंधुदुर्गले सुपुत्र आहेत आणि त्यांचं हे भवन इथे होतं आहे, त्याबद्दल आम्हाला त्याचा अभिमान आहे. निश्चितच आता इथे केंद्रीय मंत्री नारायण राणे हे दाखल झालेले आहेत उद्घाटन प्रसंगी आणि काही वेळातच हे उद्घाटन होईल. त्यांचा ताफा देखील इथे आलेला आहे. आपण पाहतो की उद्घाटनाचा प्रसंगी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचं या ठिकाणी जल्लोषात आगमन होत आहे. पत्रकार मित्रांना बांधवांना विनंती आहे की त्यांनी कृपया मुख्य प्रवेशद्वारापाशी जावं. त्या ठिकाणी या पत्रकार या भवनासाठी आमदार नितेश राणे तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे हे देखील दाखल झालेले आहेत. मुख्य सोहळा जो आहे तो नियोजन समिती सभागृहामध्ये होणार आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांचे आगमन झाले आहे आणि त्यांच्या तू आहे का? केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते हा पत्रकार भवनचा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. अनेक मान्यवर राजकारणी उपस्थित आहेत. चल सलीम भाई अरे तिकडे खाली घेतलं मग तुम्ही
तिकडनं जाऊ का विशालभाई बूम घ्या बूम घ्या म्हटलं आपण बूम घ्या तोडून केंद्रीय मंत्री नारायण राणे ह्या पत्रकार भवनची पाहणी करता आहे. इथे इथे जाऊ आभारी आहे. थँक्यू मॅडम. आज नंतर आपल्या जिल्ह्यातले पत्रकार सरकारवर कुठलाही घेतलं नाही
त्यासाठी उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, त्याचबरोबर जिल्हाधिकारी माननीय श्रीमती के नंदवती मॅडम, जिल्हा मुख्य माननीय रणजितजी नायक, जिल्हा माननीय सौरभ अग्रवाल साहेब, मी काय बोललो नाही. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त सन्माननीय जयसिंग देशमुख साहेब, विश्वस्त सन्माननीय किरण नाईक साहेब, माजी आमदार सन्माननीय राजन दिघे साहेब, आमदार नितेश राणे साहेब, सदस्य जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सर्व माजी जिल्हा अध्यक्ष, सर्व मान्यवर यांचं आम्ही शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम. एकदा जोरदार टाळ्या उपस्थित मान्यवरांसाठी होते. जोरदार धन्यवाद. त्याचबरोबर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यकारी अभियंता अजय सलोगोर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनात नवविचारांची लाट निर्माण करणारे पश्चिम भारतामधील प्रबोधनाचे प्रवर्तक, वैचारिक चळवळीचे नवयुगाचे निर्माण अर्थात आपले जीवन कार्य मांडणार मराठी पत्रकारिते ज्यांचे कार्य सुवर्ण हस्ताक्षराने लिहिले जाते असे गडबडता दिग्दर्शक या पहिल्या मासिकाचे जनक आदरणीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मारकात व पत्रकार भवनाच्या उद्घाटन समारंभात तुम्हा सर्व प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. आपल्या संस्कृतीचे मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या नंदादीपाचे प्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. 1832 म्हणजे जवळ 191 वर्षापूर्वी पत्रकारितेतील हा नंदादी या भूमीने बाळशास्त्री जांभेकरांनी प्रज्वलित केला, जो आजकाल संपूर्ण समाजाला सत्यतेचे दर्शन देतो. मी माननीय आद्य पत्रकारांच्या पुष्पमाला या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. हवं तर लावूया, लागतो ते नाही लागतो, मॅक्झिमम आहे ते. आणि पत्रकार भवन त्या मुख्य उद्घाटन सोहळ्याचं दीपप्रज्वलन करून त्या ठिकाणी उद्घाटन होते. केंद्रीय सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते हा प्रगतीचा दीप उजळून या ठिकाणी विकासाचा दीप उजळून या ठिकाणी
उद्घाटन होत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी या दीपप्रज्वलनासाठी सहभागी होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी तोरसकर यांच्या हस्ते सुद्धा दीपप्रज्वलन या सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय सौरभकुमार अग्रवाल आमदार नितेशजी नाणे यांना येथे विनंती आहे की आपण दीपप्रज्वलन करावं. मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त सन्माननीय किरणजी नाईक साहेब, त्याचबरोबर मुख्य विश्वस्त S.S. देशमुख साहेब यांना देखील विनंती आहे की आपण देखील या गांधीवाडीमध्ये सहभागी व्हावं. माझे आमदार राजेंद्र देवी हे देखील या दीपप्रज्वलनासाठी सहभागी होत आहेत. पुष्पहार अर्पण केला जातोय. ज्यांनी समाज सुधारणा व शिक्षणाची अभिवृद्धी तेच आपले जीवन कार्य मानतात ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर. जांभेकरांच्या समग्र जीवनाकडे आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं एक अर्थप्रेरित विलोभनीय व्यक्तिमत्व. आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल देशी विदेशी अशा 9 भाषा जांभेकरांना अवगत विनायक मार्काने लाईव्ह करतो फेसबुकला. धन्यवाद. मान्यवरांचे मनपूर्वक आभार. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना त्यांनी कृपया आसन सभाव. मनपूर्वक धन्यवाद. खरं तर सिंधुदुर्गातील पत्रकार विश्वास आज एक स्वप्न या ठिकाणी साकार झालं. पण हा सोन्याचा दिवस असा अचानक आला नाही. यासाठी गेले कित्येक वर्ष सिंधुदुर्गातील सर्व पत्रकार आणि महाराष्ट्रातील पत्रकार याचा पाठपुरावा करतायत की आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं स्मारक याच लालभूमीत व्हावं. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमचे दादा उपस्थित आहेत. मला आठवतंय 6 मार्च 2007 रोजी जेव्हा या पत्रकार भवनाच्या भूखंडाचा प्रश्न उपस्थित झाला. कारण पत्रकार भवन उभारायचे ही रचना मनात होती पण भूखंड हातात नव्हता. आमचे अध्यक्ष आणि पत्रकार जेव्हा दादांना भेटायला गेले तेव्हा काही क्षणात 6 लाखाची देणगी या भूखंडासाठी माननीय दादांनी दिली आणि हा प्रश्न चुटकीसरशी सोडवला. आज आमचं अहोभाग्य आहे की या ठिकाणी या पत्रकार भवनाच्या उद्घाटन समारंभी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय नारायणरावजी राणे उपस्थित आहेत. मी जिल्हाध्यक्ष माननीय उमेश तोरसकर यांना विनंती करते की त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन तसेच 4 पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन स्वागत करावं. माननीय उमेश तोरसकर. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी तोरसकर यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत आणि सत्कार संपन्न होतोय. सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायणरावजी राणे साहेब उभारण्यासाठी गेली 20 वर्ष सिंधुदुर्गाचे पत्रकार अगदी डोळ्यात प्राण वाढ होत होते आणि आज ते दिवस शेवटचा दिवस गोडवा. पण हा दिवस शेवटचा नाही आहे. इथे खरं सुरुवात होणार आहे. आज विभाजन झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला आदर्शवत ठरेल असं हे पत्रकार भवन आणि बाळशास्त्री स्मारक अभ्यासू आणि लोकप्रिय आमदार माननीय नितेश राणे यांचं देखील स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती मी उपाध्यक्ष श्री बाळ खडकर यांना करते.
नितेशजी राणे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. उपाध्यक्ष बाळ यांना सत्कार करत आहे. त्याचप्रमाणे आरोग्य, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रात जिल्हा सर्वोत्तम व्हावा यासाठी सदैव कार्यतत्पर असणाऱ्या आमच्या जिल्हाधिकारी श्रीमती के मंजुलक्ष्मी यांचे स्वागत करण्याची विनंती मी सचिव देवयानी वळसकर यांना करते. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कार्यतत्पर जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानी वळसकर यांचं स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती मी उपाध्यक्ष श्री विद्याधर केनवडेकर यांना करते. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी सन्मान प्रदीप नाईक यांचा स्वागत सुस्वागत. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक माननीय सौरभ अग्रवाल यांचे स्वागत करण्याची विनंती मी उपाध्यक्ष श्री सावळाराम नाईक यांना करते. त्याचप्रमाणे मुख्य विश्वस्त पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री S.S. देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्री गजानन नाईक करते की श्री देशमुख यांचं स्वागत आणि सत्कार त्यांनी करावा. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य स्वागत आणि सत्कार करत आहेत. परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय गजानन नाईक साहेब. त्याचप्रमाणे पत्रकार परिषदेचे विश्वस्त श्री किरण नाईक यांचं स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती मी परिषदेचे विभागीय सचिव नंदकिशोर महाजन यांना करते. यांचा या ठिकाणी स्वागत होतोय, सत्कार होतोय, सन्मान होतोय. नंदकिशोर महाजन यांचं स्वागत करत आहेत. त्याचप्रमाणे भाजपचे जिल्हाध्यक्ष माननीय राजनजी तेली या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत करण्याची विनंती मी खजिनदार श्री संतोष सावंत यांना करते. भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय माजी आमदार राजनजी तेली यांचं या ठिकाणी स्वागत होतोय, सन्मान होतोय, सत्कार होतोय. ॲडव्होकेट संतोष सावंत यांच्या हस्ते स्वागत सुस्वागत. या ठिकाणी जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी साहेब उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. संतोष राऊळे त्यांनी मनीष दळवी यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पद्मश्री
परशुराम गंगावडे उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो मी. महेश रावराणे सर यांना. त्याचबरोबर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याला गंगावडे महेश गावराणे यांच्या हस्ते. त्याचबरोबर हे पत्रकार भवन स्मारक पूर्णत्वास नेण्यासाठी ज्यांनी बहुमोल असं सहकार्य केलं ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांचा या ठिकाणी गौरव होतो. मी रमेश जोगे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सर्वगोड साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा, सन्मान करायचा, स्वागत करायचे. त्याचबरोबर पत्रकार भवनासाठी अतिशय मोलाची कामगिरी करणारे, मेहनत घेणारे विनायक जोशी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करायचं मी विनंती करतो. गणेश जेडे साहेब यांना. जोशी साहेबांचा या ठिकाणी सन्मान पत्रकार भवन उभारण्यामध्ये अतिशय मोलाचा वाटा, मोलाचं सहकार्य ज्या ज्या माणसाने दिलं, ज्या व्यक्तीने दिलं त्यामध्ये विनायक जोशी यांचा सुद्धा सहभाग आहे, त्यांचं सुद्धा नाव आहे. धन्यवाद. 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 एकदा संपूर्ण व्यासपीठाचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आणि तुतारीच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करूया. आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर सिंधुदुर्ग ही त्यांची जन्मभूमी आणि या सिंधुदुर्गच्या भूमीत त्यांचं स्मारक गाव त्या कोकण भूमी स्मारक गाव ही पत्रकार संघाची इच्छा. पत्रकार संघाची निर्मिती 1980 साली आणि स्मारकाची आणि पत्रकार भवनाची कल्पना 2010 साली सगळ्यांच्या मनात सांभाळलं पाहिजे का हो. हे स्मारक साकारताना 2023 होतं. अर्थातच या संपूर्ण वाटचाली मागचं ध्येय किंवा काम आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती
उमेशजी तोरसकर अर्थात सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि उमेशजी तोरसकर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी त्यांना आमंत्रित करतो. नमस्कार. आजचे पत्रकार बाळासाहेब जांभेकर साहेब यांचा जयंती दिन आहे आणि या जयंती दिनी या त्यांच्याच नावाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभारलेल्या स्मारक आणि पत्रकार भवनाचं उद्घाटन होत आहे. हा सर्व पत्रकारांसाठी सुवर्ण दिवस आहे. सगळ्या पत्रकारांची गेली अनेक वर्षाची इच्छा होती की पत्रकार भवन उभं राहावं म्हणून आणि त्या अनुषंगाने आज हे पत्रकार भवन उभं राहिलेलं आहे आणि आज आपण सर्व उपस्थित आहात. आज या निमित्तावर उपस्थित असलेले आपले सन्माननीय आदर्श या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि या स्मारकासाठी ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यात सर्वप्रथम त्यांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे, सहकार्य दिलेलं आहे. प्रशासन म्हणून त्या पूर्ण स्वागत करतो. त्यानंतर व्यासपीठावर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय प्रदीप नायक महिन्यापासून आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. यानंतर आम्ही बांधकामाचे सर्वोच्च आहे ते आल्यापासून या भवनाचं एकही काम तरी शिल्लक ठेवले आमच्या मुंबई पातळीवरील ज्या ज्या कामासाठी गरज आहे ते तिथे आमच्या पाठीशी राहिलेले आहे. त्यानंतर आमचे राजा केळी साहेब त्यांचे आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आहेत त्यांनी योगदान दिलेलं आहे. त्याच्या नाईक साहेब असतील, संतोष वायकर साहेब असतील, शशील सावंत असतील, गणेश जेठे साहेब असतील, अण्णा केसरकर असतील, या सगळ्या माध्यमांनी जे आज इथे उपस्थित आहेत त्या सगळ्यांनी आम्हाला व्यवस्थित मदत केलेली आहे. त्यांच्या कार्यकाळापासून या पत्रकार भवनाच्या उभारणीसाठी मदत झालेली आहे. त्यामुळे त्याचा सत्कार करणे हे आमचं कर्तव्य आहे. या ठिकाणी जिल्ह्याचे माहिती अधिकारी आहेत, त्या ठिकाणी आम्हाला नवीन सहकार्य केलं आहे, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. मित्र, आजच्या या शुभदिनी सगळ्या पत्रकारांचा भवन कुठेही नाही, जे भवन सगळ्यांच्या आमचे उपस्थित असते लिंबाबाई केसरकर यांनी आम्हाला मदत केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील आपले देवेंद्र फडणवीस यांच्या काळात मुख्यमंत्री असताना या भवनाला निधीची तरतूद झालेली आहे. मुनगंटीवार साहेब असतील त्यांनी तर निधी देण्यासाठी सगळ्यात पुढाकार घेतला होता. दीपकबाई केसरकरांचं योगदान आहे आणि त्यांनी ज्यांनी असं कार्य केलं त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो आणि मी माझं दाखल करतो. आज 8 दिवस मी सातत्याने बोलत असल्यामुळे मला आता बोलताना सुद्धा मर्यादा आहे, त्याच्यामुळे बाकीचं जे विश्लेषण आहे ते आपल्याला नाही साहेब करते. धन्यवाद. मी सन्माननीय गजानन नाईक साहेबांना विनंती करतो त्यांनी कृपया मनोगत प्रास्ताविक कंटिन्यू करावं. नमस्कार. आज जो संघीय
पत्रकारांच्या दृष्टीने आहे. व्यासपीठावरील केंद्रीय मंत्री नारायण वगैरे आहे, आमदार मुकेश आहे, आपल्या परिषदेचे जिल्हा नेतृत्व मुख्य विश्वस्त श्री देशमुख साहेब, आपल्या जिल्ह्याचे विश्वस्त आणि परिषदेचे विश्वस्त निर्णय, त्याचबरोबर लोकप्रिय जिल्हाधिकारी मंजुलक्ष्मी मॅडम, सर्व अधिकारी आणि खरं तर जिल्हाध्यक्षांनी बरंच वाटतं सांगितलं, परंतु आजचा दिवस हा एक सोनियाचा दिवस मी म्हटलं आहे. कारण दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी वृत्तपत्र सृष्टीला जन्म घातला मराठीच्या, आणि त्यामुळे आपण आमचं सर्व आहोत. अशा महान नेत्याचं महाराष्ट्रामध्ये कुठेही एक स्मारक नव्हतं, परंतु आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाने गेली 15-20 वर्ष सातत्याने प्रयत्न करून हा योग जोडून आणलेला आहे. आता यावर पुष्कळ बोलणं आल्यासाठी पॉईंट राहणार आहे. आपल्या पत्रकार संघाची स्थापना 1980 साली झाली. 81 साली सरकारी आमदार जयानंद भट्ट पहिले अध्यक्ष होते. त्यांच्याही मला आपल्या पत्रकार भवनाचं स्वप्न होतं, परंतु त्यांनी जी आमोलीची जागा पाहिजे होती, परंतु ते नंतर रहित झालं. असा प्रत्येक जिल्हाध्यक्ष आपण पहिले प्रयत्न केले. प्रत्यक्ष 2006 साली आपले शशी सावंत म्हणून त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची कारकिर्दीत पत्रकार भवनाचा पाया घालण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचं योगदान दिलं. भूखंडचा आपण शासनातून आरक्षित केला, परंतु पत्रकार किती प्रतिष्ठित आणि असं त्या आर्थिकदृष्ट्या नेहमी थोडासा कमकुवत असतो. भूखंड घेण्यासाठी पैसे नव्हते, त्यावेळी शशी सावंत, माधवकर, संतोष वायंगणकर, हरीश शिकाट लोंढे अशा सगळ्या मंत्रिमंडळांनी नारायणराव राणे यांच्याकडे आपण साकडं घातलं, आणि त्यावेळी क्षणाचाही विचार न करता आपल्या वैयक्तिक सहाय्यासाठी देणगी दिली. म्हणजे मला वाटतं या नारायणराव राणेंच्या या देणगीने या पत्रकार भवनाचा पाया घातला गेला. आणि एकदा आपल्याला भूमिका मिळाल्यानंतर पुढची प्रोसेस आपण सुरू केली. अर्थात सरकारी काम, सरकारी काम आणि 6 महिने 6 महिना वाटाघाटीचा अनुभव आपल्याला आले, परंतु आपण ते आपल्या जिल्हा पत्रकारांच्या सगळ्यांच्या एकजुटीने सर्वांच्या कार्यक्रमाने आपण तिच्या यशस्वी झालो. केव्हा इतकं शासनाला आज देण्यासाठी आलेच नाही, परंतु त्यांच्या शासनाच्या कारकिर्दीत आपल्याला 18 मार्च 2016 मध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी याची घोषणा केली. आणि त्याच्यानंतर 17 ऑक्टोबर 2016 मध्ये सह्याद्री अतिथीगृहावर त्यावेळी अर्थमंत्री श्री मुनगंटीवार साहेब यांनी आमची सगळी बैठक घेतली आणि 5 कोटीचा निधीची घोषणा केली. अशा प्रकारे पहिल्यांदा महाराष्ट्र राज्यामध्ये हा असा पहिल्यांदाच एवढा मोठा निधी आमच्या पत्रकार संघटनाला प्राप्त झाला. 16 नोव्हेंबरला आम्ही तो कशापैकी आराखडा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल. सरकारी जिल्हाधिकारी माननीय उद्धवराव चौधरी यांनी नेहमीचे तुमचे आराखडे बाजूला ठेवा, शासन जर तुम्हाला मदत करणार असेल तर भव्य स्मारक होऊ द्या, अशा प्रकारचे आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि त्यांच्याच प्रेरणेने आम्हाला हे आठवड्याची भव्य स्मारक पाहतो ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो आराखडा तयार केला. आपल्या गणपतीचे अमोल दस्ते यांनी त्याचा आर्किटेक्टचं काम आराखडा चांगल्या प्रकारे केला आहे. आता त्यांच्या असतील त्यांचे पुस्तक करणार आहोत. आणि 1 नोव्हेंबरला शासनाने मंजुरी दिली, निधी दिला, परंतु निधी न आल्यामुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री खाते निविदा करायला तयार नव्हती. त्यामुळे दुसरा एक प्रसंग आला आणि आम्हाला निधीसाठी प्रयत्न करायला लागले. आणि त्यानंतर 21 ऑगस्ट 2018 मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी VC कॉन्फरन्सवर आमच्या या निधीला मान्यता दिली. 28 डिसेंबर 2018 3 कोटीचा निधी BPDCला मंजूर झाला आणि त्याच्यानंतर पुढची कार्यवाही सुरू झाली. आणि हा जो सगळा हे झाला तो 12 जानेवारी 2019ला त्याचं भूमिपूजन झालं. आणि या 4 वर्षानंतर आपण या संपूर्ण वाटचालीत साधारणतः 10 ते 12 वर्ष आपण हा प्रवास केला. याच्यामध्ये अनेक सरकार सुद्धा युती शासन झालं, त्यानंतर महाविकास आघाडी त्यांनी जो रुपये 1,40,000 निधी होता तोही दिला. या प्रकरणात आवडीचं सांगावं लागेल, जिल्ह्यातील अधिकारी प्रशासनाने आम्हाला पूर्णपणे सहयोग केला, पण दुर्दैवाने मंत्रालय याच्यामध्ये आम्हाला थोडा सहयोग मिळाला नाही. उलट यापूर्वी जेव्हा
पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते त्यांनी आम्हाला 45 लाख आणि खासदार आमदार खासदार निलेश राणे असताना त्यांनी सुद्धा विचार अकादमी केला होता आपल्या निवडणुकीच्या साहेबांनी दिला. परंतु हा निधी प्रशासकीय पातळीवर मंत्रालयीय पातळीवर तो आमच्यापर्यंत पोहोचला नाही. दुर्दैवाने 2 प्रयत्न वाया नाही, परंतु मंत्रालयाचे होते करायसाठी 2 प्रयत्न जरी वाया गेले तरी तिसऱ्या प्रयत्नात आपण हे भव्य स्मारक उभारलेलं आहे, जेणेकरून सिंधुदुर्गच नव्हे की देशात ज्या ज्या ठिकाणी मराठी पत्रकार आहे त्या पत्रकारांचं हे आनंद दैवत आणि प्रेरणा होत आहे. आणि ते आता आज मान्यतांच्या हस्ते आपल्याला त्यांनी अर्पण केलेलं आहे. आता एवढंच सांगू की एवढ्या प्रत्येक भव्य आहे ते चालवणं हे सिंधुदुर्गला आणि जतन करणं आचार्य आंबेडकर यांची पत्रकारिता जतन करणं जोपासणं हे सक्तीचं वाण आहे. ते आपण सर्वांकडून आपल्याला स्वीकारावं लागेल. त्या दृष्टीने आपण तयारी करावी लागेल. ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या आम्ही मुख्यमंत्री किंवा ज्या मुख्यमंत्र्यांपासून पूर्ण करू. तर हा एवढा मोठा व्याप सांभाळायचा आपण सर्वांनी वैयक्तिक मला आणि जिल्हा पत्रकार संघाला ज्या पद्धतीने सहकार्य केलं त्यांचे ऋण आम्हाला कधीही विसरता येणार नाही. या पत्रकार भवनासाठी ज्या ज्या राजकीय नेते सरकार पत्रकार या लोकांनी सहकारी संस्था परिषदेच्या मंत्रालय पातळीवर आम्हाला प्रत्येक मंत्र्यांच्या आपल्याला जवळजवळ आम्ही 100-200 वेळा या 10 वर्षात मंत्रालयात फेऱ्या मारल्या. त्यावेळी परिषदेने आम्हाला उत्तमपणे पाठिंबा दिला. त्याच्या आम्ही ऋणी राहतो आणि या आज मला वास्तविकाला अध्यक्ष उमेश परुस्कर यांच्या कसा बसल्यामुळे मला संधी मिळेल त्यासाठी त्यांना घेतले. धन्यवाद. धन्यवाद सर. खरं तर या नागमातीत भारताला नव्हे संपूर्ण जगाला अनेक नररत्न आहेत. त्यातीलच एक नररत्न ज्यांचं स्मारक आज या ठिकाणी होत आहे आणि ते पहिलं स्मारक आपल्याकडे होत आहे. हा भाग्याचा दिवस. या संपूर्ण वाटचाल कशी झाली याचा आढावा प्राचार्य. खरोखरच हा काळ जरी संघर्षाचा असला तरी आमच्या इथे सगळे राजकीय सामाजिक कार्यकर्ते पत्रकार आणि त्याचप्रमाणे प्रशासन हे वेळोवेळी आमच्या पाठीशी राहिल्यामुळे आजचा हा दिवस उजाडला. यानंतर नेहमीच जिल्ह्याच्या विकासात किंवा सामाजिक कामात सकारात्मक दृष्टीने आमच्या पाठीशी उभ्या असणाऱ्या करोना काळात किंवा करोना महामारीच्या काळात जिल्ह्याच्या आरोग्यासाठी अत्यंत ठामपणे समर्थपणे उभ्या टाकलेल्या त्याचप्रमाणे या पत्रकार भवनाच्या वाटचालीतही आमच्या पाठीशी राहणाऱ्या आमच्या जिल्हाधिकारी